मध्ये तुमचे खूप खूप स्वागत। आज आपण कढीपत्त्यापासून चटणी कशी बनवायची ते बघणार आहे। कढीपत्ता हा अगदी पण भाजीवाल्याकडून वगैरे मागून आणतो कोथिंबीर वगैरे घेतल्यावर। त्याच कढीपत्त्याचे भरपूर फायदे आहेत आपल्या शरीरासाठी। केसांच्या वाढीसाठी पण कढीपत्ता उपयुक्त आहे। तसेच ब्लड शुगर कंट्रोल मध्ये ठेवण्यासाठी पण कढीपत्ता उपयुक्त आहे। तसंच आपण जेवणात वगैरे वापरला कढीपत्ता तर तो काढून टाकला जातो। मग अशा रीतीने जर कढीपत्त्याची आपण चटणी बनवून दिली सर्वांना तर तो आपल्या शरीरात पण जातो आणि आपल्या शरीराला त्याचे फायदे पण सर्व मिळतात। चला तर त्याच कढीपत्त्याची आपण चटणी बनवायला घेऊया। पण त्याच्या आधी तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल, अजून माझ्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राइब केलं नसाल तर खाली लाईक शेअर सबस्क्राइबचं बटन आहे ते क्लिक करा। त्याच्याबरोबर बेल आयकॉनचं बटन आहे ते क्लिक करा, म्हणजे ह्याच्या पुढचे माझे जे नवनवीन व्हिडिओ येतील त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येत जाईल। कढीपत्त्याची चटणी बनवायला मी हा कढीपत्ता 10 रुपयाचा विकत घेतलाय चटणीसाठी खास। चांगला हिरवागार आहे आपला कढीपत्ता। त्याची आपण सर्व पानं काढून घेऊया आणि स्वच्छ धुवून घ्यायची पानं काढून। कढीपत्ता हा आपल्या केसाच्या ग्रोथसाठी पण चांगला असतो, आपल्या स्किनसाठी पण चांगला असतो। फोडणीत वगैरे आपण कढीपत्ता घालतो तो सहज सर्व काढून टाकतात। मग त्यासाठी आपण ही अशी चटणी वगैरे बनवून दिली की कढीपत्ता चटणीच्या रूपाने आपल्या पोटात जातो। त्याला थोडं अजून पदार्थ घालून त्याला अजून थोडं टेस्टी बनवून आपण चटणी बनवली तर सर्व आवडीने खातात। सर्व कढीपत्ता काढून घेतलाय मी। एकदम छान ताजा असा आपला कढीपत्ता आहे, हिरवागार। त्याचा सुगंध पण खूप छान येतोय। असं हिरवागारच कढीपत्ता घ्यायचा आहे। त्याला आपण स्वच्छ धुवून घेऊया। स्वच्छ असा कढीपत्ता मी 2 ते 3 वेळा धुवून घेतलाय चांगल्या पाण्यातून। स्वच्छ कपडा घेतलाय मी धुतलेला, त्याच्यावर असा कढीपत्ता आपल्याला थोडा थोडा पसरवून घालायचा आहे। थोडा अर्धा तास त्याचं पाणी आपल्याला निघून जायला द्यायचं आहे। अर्धा 1 तास। जर तुम्हाला दिवसभर वेळ असेल तर दिवसभर पण एक दिवस तुम्ही असा थोडा पंख्याखाली सुकवू शकता त्याला, म्हणजे लगेच आपला भाजला जाईल। भाजताना कढीपत्ता थोडा सुकवून घेतला तर पाण्याचा अंश राहणार नाही त्यात आणि चटणी आपली जास्त वेळ टिकेल, म्हणून थोडं सुकवून घ्यायचं आहे कढीपत्ता। छान असा आपला कढीपत्ता सुकलाय। थोडासा असा पुसून घ्यायचा, एकदम पण सुकला नाहीये, थोडा थोडा ओला आहे, पण सर्व पाणी गेलंय निघून आपल्या कढीपत्त्यातलं। आता याला आपण कढईत घेऊन छान भाजून घेऊया। खरपूस असा कुरकुरीत आवाज येईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे कढीपत्ता। हे सर्व आपलं पाणी निघून जाईल असं। सर्व कढीपत्ता कढईत घेतलाय मी काढून। आता भाजून घेऊया याला आपण। गॅसची फ्लेम एकदम बारीक करून आपल्याला कढीपत्ता भाजून घ्यायचा आहे। छान असा आपला कढीपत्ता भाजत आलाय। त्यात आतल्या साईडला पाणी राहू नये म्हणून असं थोडं थोडं चमच्याच्या उलट्या साईडने आपल्याला प्रेस करून त्याला सुकवून घ्यायचं आहे। छान असा कढीपत्ता आपला भाजलाय। आता काढून घेऊया याला। आवाज पण येतो असा कढीपत्त्याचा भाजलेल्याचा, आणि सर्व पाणी पण आपलं सुकलंय त्यातलं। आता त्याला काढून घेते मी। आता त्याच कढईत आपल्याला 1 चमचा तेल टाकून ही उडदाची डाळ घेतली मी 2 चमचे, ती भाजून घ्यायची आहे। उडदाची डाळ पण आपली 2 मिनिटं छान भाजले खरपूस। आता हिला पण काढून घेते मी। त्याच कढईत मी ही 2 चमचे फुटाण्याची डाळ घेतली आहे, जी भाजलेली असते, आपल्या चिवड्यामध्ये वगैरे घालतात ती, चटणीमध्ये वगैरे आपण वापरतो ती पण थोडीशी भाजून घेणार आहे मी। ही डाळ पण आपली छान आपण भाजून घेतली, काढून घेऊया हिला पण। त्याच पॅन मध्ये मी हे शेंगदाणे टाकते। 1 वाटीभर घेतले शेंगदाणे, ते भाजून घेते।
शेंगदाणे पण आपले छान भाजले खरपूस. ह्याला पण काढून घेते मी. एकदम बारीक गॅसवरच आपल्याला भाजायचे शेंगदाणे पण, म्हणजे आतमध्ये छान छान भाजले जातील. त्याच कढईत आपल्याला जिरं भाजून घ्यायचं आहे. 2 चमचे जिरं घेतलंय मी. जिरं पण छान भाजलंय आपलं, काढून घेऊया. आता त्याच कढईत मी हे खोबरं भाजायला टाकते. 1 वाटी खोबरं आधीच माझं भाजलेलं आहे, पण त्याला थोडं नरम पडलं म्हणून मी जरा अजून भाजून घेते. किसलेलं खोबरं एकदाच भाजून ठेवते मी असं, म्हणजे जेव्हा वाटण करायचं असेल तेव्हा घाई नाही होत. छान असं गरम झालंय आपलं खोबरं. त्याला काढून घेते मी. एकदम बारीक गॅसवर गरम करून घेतलंय मी. त्याच कढईत मी ह्या लसणीच्या पाकळ्या, लसणीच्या 10-12 पाकळ्या टाकल्या. त्या पण छान भाजून घेतल्यात मी. काढून घेते. असे सर्व जिन्नस आपले भाजून झाले आहेत. आता मिक्सरच्या भांड्यात घेऊन मी याला वाटणार आहे. सर्व आपल्याला मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचे आहे. ह्याच्यात 1 चमचा मीठ टाकते मी. 2 चमचे लाल तिखट टाकते. तिखट हे घरातलंच आहे, लाल तिखट माझं मालवणी मसाला वाटलेला आहे घरीच, तो घेतला आहे मी. तुमच्याकडे कोणताही मसाला असेल तो घेतला तरी चालेल, किंवा संगेश्वरी मिरची पण थोडीशी भाजून ह्याच्याबरोबर चटणीबरोबर वाटलात तर त्याची पण चव एक छान लागते, डायरेक्ट संगेश्वरी मिरचीची. आता ही 2 चमचे मी आमचूर पावडर टाकते. आमचूर पावडर तुमच्याकडे नसेल तर चिंच पण तुम्ही टाकू शकता. दुपारी एवढा चिंचेचा गोळा घेऊन तो टाकून ह्याच्यात वाटायचा आहे. आता हे आपलं सर्व एकत्र वाटणार नाही, कारण जास्त झाले आपलं मिश्रण. थोडं थोडं 2 पार्टमध्ये मी वाटून घेते. अशी आपली शेंगदाण्याच्या चटणीची रेसिपी रेडी आहे. चपातीबरोबर, भाकरीबरोबर, कशाबरोबर पण तुम्ही खाऊ शकता. तोंडाला लावण्यासाठी शेंगदाण्याचा आणि कढीपत्त्याचा छान असा घमघमीत सुगंध सुटला आहे चटणीला. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी कमेंटमध्ये मला नक्की कळवा, आणि करून पण बघा. आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. ही चटणी तुम्ही कोणत्या भाजीत पण ग्रेव्ही म्हणून पण वापरू शकता. एखादा चमचा अशीच कोणी चटणी खाल्ली नाही तर भाजीत, पराठ्यात वगैरे पण घालून देऊ शकता.